बघूया, बघूया. आलोय का लाईव्ह? डोळा आलेला आहे. आत्ता लाईव्ह आलेलो आहे. नमस्कार, नमस्कार मंडळी. आज झाली वॉशआउट सीरीज आणि सीरीज 2-2 अशा समाप्तीस आलेली आहे. आणि आपण भाजी घ्यायला बाहेर जातो तेव्हा पण आपण Google वेदर वगैरे बघतो आणि छत्री-बित्री ठेवतो. बट BCCI अल्टरनेट व्हेन्यू असं काही इंडिया मॅचला बिलीव्हच नाही करत. आणि जशी सीरीज स्टार्ट झाली होती कोणत्याच हिशोबाने वाटत नव्हतं की इंडिया साऊथ आफ्रिकेला हरवू शकेल. पहिल्या मॅचमध्ये 200 चेस केले. दुसऱ्या मॅचमध्ये पण आपल्याला असंच उडवून लावलं. इझिली उडवून लावलं त्या लोकांनी. आणि मग जसे IPL राईट्स वगैरे अनाउन्स झाले, त्याची क्वांटिटी कळली, त्याची प्राइस कळली, सीरीज अशी फिरली एकदम आणि इंडियानी क्लासिक कमबॅक केलेला आहे. आणि 2 मॅच त्याच्यानंतर जिंकल्या. दोन्ही मॅचमध्ये साऊथ आफ्रिका जिंकूच शकले नाही आणि आज पण टॉस हरले आपले ऋषभ पंत भाई. आणि त्याच्यामुळे असं झालं की 5ही टॉस हरल्यामुळे आपली बॅटिंग नेहमी पहिली आली. सो आपल्याला चेझिंगचा पण एक्सपिरियन्स या सीरीजमधनं आला नाही. सो जेव्हा पण कोणत्या T20 वर्ल्ड कप असतो किंवा कोणत्याही वर्ल्ड कप असतो त्याच्या बिल्डअप मॅचेस असतात ना, त्यात एक एक गोष्टी टिक करायच्या असतात. सो काय काय गोष्टी त्याच्यातली पहिली गोष्ट अशी असते की म्हणजे तुम्हाला बॅटिंग करून जमतंय का, बॉलिंग करून जमतंय का, मग तुमच्याकडे कोण नवा प्लेअर असेल तर त्या नवा प्लेअरला कुठे फिट करू शकतो का, किंवा बॅकअप ओपनर्स आपले कोण आहेत, बॅकअप ऑप्शन्स आपले कोण आहेत. पण आपल्या इंडिया टीमचं असं स्प्लिट झाल्यामुळे ओव्हरऑल सगळ्यात स्ट्रॅटेजीज अशा थोड्या इथून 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 पिक अँड चूज करायला लागतात. सो त्या हिशोबाने जरा ही सिरीज आपण अॅनलाइज करूया आणि बघूया की या सिरीजचे काय गेम्स होते आणि या सिरीजमध्ये एवढं काही चांगलं काय झालं नाही ओव्हरऑल जी सिरीज घडली त्याची. सो पहिला पॉझिटिव्ह मला असा वाटतो की आता आपण मोर ऑर लेस क्लिअर आहोत विथ रिस्पेक्ट टू आपला बॅकअप ओपनर कोण आहे. आपल्याला KL राहुलच्या अवेलेबिलिटीचा माहित नाही, कारण मला असं वाटतं KL राहुल जर अवेलेबल नसेल वर्ल्ड कपसाठी तर इट्स गोइंग बी अ बिग लॉस. पहिली गोष्ट म्हणजे तो ऑस्ट्रेलियामध्ये खेळलेला आहे, त्याची ऑस्ट्रेलियामध्ये टेस्टमध्ये 100 आहे. परत ही इज अ व्हेरी एक्सपिरियन्स बॅट्समन आणि तो आहे जो फुल ऑन खेळतो. म्हणजे आय नो लाईक शेवटपर्यंत खेळतो आणि प्लस त्याचा स्ट्राईक रेट पण टू अ लार्ज एक्सटेंट चांगला असतो. सो आय थिंक दॅट्स अ बिग ॲडव्हान्टेज विथ रिस्पेक्ट टू KL राहुल. सो आय थिंक ती आपल्याला एक गोष्ट खूप अशी मिस होणार आहे. सो जर तो नाही खेळला, पण तो जर खेळला असं अज्युम करूया ऑन अ पॉझिटिव्ह नोट, तर त्याच्या बॅकअपला म्हणजे तो आणि रोहित असताना दुसरा बॅकअप आहे ईशान किशन, किंवा जर तो नाही आला अनफॉर्च्युनेटली तर देन बेसिकली वी कॅन लुक ॲट लाईक समथिंग एल्स. म्हणजे देन वी कॅन लुक ॲट someone of the caliber of Ishan Kishan to open with Rohit Sharma. ओके. सो ती एक मला खूप पॉझिटिव्ह एलिमेंट वाटली. त्यांनी 5 मॅचमध्ये 206 रन केले, 150च्या स्ट्राईक रेटनी त्यांनी केले. सो आपला मोर ऑर लेस थर्ड ओपनर आता फिक्स झालाय, विच इज अ व्हेरी व्हेरी गुड थिंग इन टर्म्स ऑफ पॉझिटिव्ह. म्हणजे तो एक नक्की मला वाटतं एक पॉझिटिव्ह सिरीजमधनं आपल्याला नक्की मिळालेला आहे. सेकंड पॉझिटिव्ह ह्या सिरीजमध्ये माझ्या मते आहेत हार्दिक पांड्या आणि दिनेश कार्तिक. सो खूप वर्ल्ड कप्सला आय थिंक आपण अशा सिच्युएशन्समध्ये आलो जेव्हा आपल्या 5 आणि 6 डिलिव्हर नाही केलं. म्हणजे लास्ट वर्ल्ड कपला तर खुद हार्दिकच होता त्या सिच्युएशनला, ज्याला नाही मारता आलं किंवा त्याला बूस्ट नाही करता आलं रन रेट. सो ॲटलिस्ट आपल्याकडे आता 2 ऑप्शन आहेत आणि दोघंही T20 मध्ये नाही म्हटलं तरी एक्स फॅक्टर्स आहेत. दिनेश कार्तिक कॅन हिट अ 25 बॉल 54 जसं त्यांनी केलं. हार्दिक पांड्या कॅन स्ट्राईक ॲट 150 160. दिनेश कार्तिकचा 158 स्ट्राईक रेट ह्या टुर्नामेंटमध्ये, हार्दिक पांड्याचा 153. सो नाही म्हटलं तरी त्या दोघांनी आपला ऑस्ट्रेलियन विजा पक्का केलेला आहे आणि दॅट इज अ व्हेरी व्हेरी गुड थिंग. कारण असे जे प्लेयर्स आहेत जे T20 साठी फिट आहेत ते जेव्हा एक एक स्पॉट्स फिक्स करतात ना, तेव्हा दॅट्स अ व्हेरी व्हेरी गुड थिंग. सो तो एक नक्की आपल्यासाठी सेकंड पॉझिटिव्ह आहे की दिनेश कार्तिक आणि हार्दिक पांड्याचा ॲटलिस्ट फॉर्म चांगला आहे ॲट दिस पॉइंट वेर एव्हर वी आर. ओके. त्याच्यानंतर मी खूप जास्ती कौतुक करू इच्छितो हर्षल पटेलचे. एका खूप मोठ्या जिगऱ्यांनी त्यांनी बॉलिंग टाकली आहे, खूप मोठ्या हार्टनी त्यांनी बॉलिंग टाकली. बट पर्सनली मला असं वाटतं की जर हर्षल पटेल एवढाच चांगला खेळत पण राहिला ना, किंवा त्यांनी एवढा चांगला परफॉर्मन्स दिला, तरी मला शमी जेव्हा पिक होईल टुर्नामेंटसाठी, जेव्हा शमी येईल T20 मध्ये, आय डोंट नो. आता मी रिसेंटली ऐकलंय नेहराकडनं की शमी इज नॉट इन द स्कीम ऑफ थिंग्स आणि शमी विल ऑर विल नॉट मे बी feature in the playing 11, but he'll feature in the 2023 World Cup. So I don't know what will happen. I don't know if Shami is in the scheme of things, but जर Shami pick झाला, so if he is picked, Bumrah is picked and Bhuvneshwar plays, so then because Bhuvneshwarला man of the series मिळाला and is bowled well in the first 2 games, though I always feel that he's not impactful, I think because he has played so well in this tournament, हे 3 बॉलर खेळतील जनरली, and then that is why I feel it will be very hard on हर्षल पटेल. सो मला असं म्हणायचं की हर्षल पटेल
played really well and he's a real big positive in terms of this tournament because त्यांनी डेथ बॉलिंग केली आहे, त्यांनी एकदम जिगऱ्यानी बॉलिंग केली and he's got the highest number of wickets in the tournament for us. म्हणजे 4 matches he's got 7 wickets, which is just amazing in terms of bowling and his economy is also just 7.03. So माझ्या मते हर्षल पटेल इज अ बिगर पॉझिटिव्ह देन समवन लाईक यजुवेंदर चहल. व्हॉट आय एक्सपेक्ट नेक्स्ट इज ह्याच्यानंतरचं माझं पॉझिटिव्ह आहे यजुवेंदर चहल फॉर एक्झाम्पल, कारण यजुवेंदर चहल डिड नॉट डू वेल पहिल्या 2 मॅचमध्ये आणि त्याचा हाच प्रॉब्लेम झालेला बिफोर दी अदर वर्ल्ड कप ऑल्सो, वेर ही जस्ट स्टार्टेड फेलिंग बिफोर अ बिग टुर्नामेंट अँड देन वॉज नॉट पिक्ड. सो दॅट इज वाय मला असं वाटतं की त्याचं आत्ता फॉर्ममध्ये येणं आणि त्याचं कमबॅक मॅचेसमध्ये विकेट्स काढून टीमला जिंकवून देणं त्याच्या कॉन्फिडन्ससाठी इज अ बिग बिग बूस्ट. I don't know if he will play against Ireland or Ravi Bishnoi will be tried, but I think if he plays against Ireland, I think he should play all matches now. त्याला पण नक्की IPL थोडं फटीग असेल, सो आय डोंट नो मे बी इन इंग्लंड वगैरे कोण दुसऱ्या रवी बिश्नोईला ट्राय केलं, बट आय थिंक त्याचं जे बेसिकली ॲटिट्यूड आहे किंवा तो ज्या हिशोबाने आता सध्या बॉलिंग टाकतोय इज अ रिअल प्लस फॉर इंडिया अँड आय थिंक दॅट विल रिअली हेल्प इंडिया इन टर्म्स ऑफ बिंग व्हेरी क्लिअर. म्हणजे आय थिंक द ओनली थिंग आता प्लेटवर आहे की वी आर लुकिंग टू टिक बॉक्सेस अँड वी आर लुकिंग टू पुट दॅट फायनल 11. Karan, because in many tournaments before that big tournament, we don't have players at 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. We always have players at 1, 2, 3, but everyone else is a question mark. म्हणजे जनरली लास्ट वर्ल्ड कपच्या आधी राहुल चहर काय आला, नंतर वेंकी अय्यर वॉज समवेअर इन द मिक्स अँड सम थिंग्स जे आपल्याला टिक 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 करायचे आहेत. ॲटलिस्ट आय फील की विथ दिस परफॉर्मन्स चहल मोर ऑर लेस इज लाईक इमिग्रेशन डिपार्टमेंटमध्ये तरी पोहोचलेला आहे चहल. And the last thing is comeback. I think 2 match हरल्यानंतर more or less many people thought that South Africa might like run us over and they might like kind of क्लीन स्वीप पण करतील अशी पण एक जनरल टेंडन्सी आली होती की काय हरवतील वगैरे. पण आय थिंक द वे इट चेंज दिस टुर्नामेंट आफ्टर द सिरीज गॉट टू वायझॅग आणि नंतर टू राजकोट, आय थिंक ते कमबॅक ऑल्सो विल गिव्ह अ ग्रेट स्कोप. बट दिस कमबॅक कम्स इन अ टू एजेड थिंग बिकॉज जर आपण साऊथ आफ्रिका इफ वी स्टार्ट लुझिंग टू पीपल, सो लेट अस सी व्हॉट दिस सिरीज वॉज. ओके, एक सर्टन पर्स्पेक्टिव्हनी इफ वी अॅनलाइज, ओके, वी स्कोर्ड अ 200 and they chased it, then we scored a 180 or something, then they chased it, then we scored 160, 170, 180 and 170 and they couldn't chase it because our bowlers dominated. But nowhere in the tournament असं वाटलं की India is a team that South Africa cannot beat. Okay, their captain got injured, they had some Quinton de Kock was injured, so त्यांची पण अशी full fledged team नव्हती. Yes, त्यांची bowling होती full strength, तरी we were able to score that 150, 160, but we never dominated them. So we don't have a advantage, or we cannot say, and we lost 2 games also. So we cannot say that if tomorrow South Africa जर आपल्या against Australia मध्ये खेळत आहे, तर we cannot say for sure that we will beat South Africa. That's I think something that was a little good, but then was a little scary. पण I'm very very happy that we were able to stage a comeback आणि 2-2 तरी केलं. नाहीतर आय थिंक वी वुड हॅव लाईक एंटायरली फॉलन बॅक ऑन द पीपल वी डोंट हॅव इन द टीम. म्हणजे सगळे बोलले असते बुमरा नाहीये, रोहित नाहीये, विराट कोहली नाहीये, ह्यांना आणा त्यांना आणा ह्यांना. ऍटलिस्ट what Hardik and Dinesh Karthik ensured is that ती सिच्युएशन आपल्यावरती नाही आली. सो these are the certain positives. I think there were few more positives like आवेश खान चांगला खेळला टू सम एक्सटेंट. मला वाटलं की एखादी इनिंग्स श्रेयस अय्यर ऑल्सो प्लेड वेल, बट आय वुड स्टील फील की वी एक्सपेक्ट अ लॉट मोर ऑफ दीज पीपल. सो आय थिंक त्याच्यानंतर लॉसवर आय थिंक पर्सनली ह्या चॅनलवर और वी हॅव बीन लाईक बॅकिंग ऋतुराज अय्यर अँड ही वॉज लाईक अन अमेझिंग प्लेअर. पण मला असं वाटतं की ह्या 5 मॅचच्या सिरीज नंतर मोर ऑर लेस ही विल नॉट गो टू ऑस्ट्रेलिया बिकॉज it's very very difficult की with राहुल त्रिपाठी इन द मिक्स, संजू सॅमसन इन द मिक्स, इफ ह्या दोघांमधलं कोणी एक अट्रॅक्टिव्ह इनिंग्स खेळून गेलं इन द डेज टू कम, तर आय थिंक ऋतुराज अय्यर विल बी आस्क्ड की तुझे डॉक्युमेंट्स नको सबमिट करू ऑस्ट्रेलियन विजासाठी अँड ही विल बी आउट ऑफ द टुर्नामेंट, विच इज अ बिग लॉस इन टर्म्स ऑफ द चॅनल बिकॉज वी सपोर्ट ऋतुराज गायकवाड अ लॉट, कारण ही प्लेस फॉर ॲटलिस्ट मी बिकॉज ही प्लेस फॉर CSK अँड स्टफ लाईक दॅट. सो ते एक ॲस्पेक्ट डेफिनेटली आहे अँड आय थिंक that's a really bad thing. And second, I think is a big loss is Rishabh Pant's form. And Rishabh Pant's जो form it has been like a big concern, and mainly not because of the runs but because of the way he has got out, because of the way he has let the team down in those situations. त्याचा एक पण मॅच विनिंग नॉक नाही आला. We could not see a game changing knock, we could not see a knock that where he tried to stay in and he got out to the same bowler again and again. आणि I think mentally fatigue wise किंवा त्याचं कॅप्टन्सी प्रेशर असेल काही असेल, बट ऋषभ पंत
खूप जास्ती डिसअपॉइंटिंग वाटलं आणि ऑलरेडी द एक्सपर्ट्स आर लाईक गोईंग आफ्टर हिम. बट आय स्टील फील की नाव हार्दिक पांड्या इज कॅप्टन, तर रिषभ पंत शुड टेक सम रेस्ट आणि रिषभ पंत शुड ट्राय अँड रिडिस्कवर हिज मोजो आणि त्यांनी यावं, बिकॉज ही इज अन एक्स फॅक्टर प्लेअर. आय नो की तो प्रूव्ह नाही करत आहे, आय नो त्याचे परफॉर्मन्सेस नाही, आय एम 100% शुअर की ही इज नॉट लाईक दॅट प्लेअर. पण यू नीड सच प्लेयर्स, यू नीड सच प्लेयर्स इन अ T20 टीम. कारण जेव्हा तुम्ही T20 टीम रीड करता ना, तेव्हा यू डोंट वॉन्ट प्लेयर्स गोण प्ले विथ 120 आणि तुम्हाला 20 ओव्हर. You need such young players who can take risks and the young players who can clear the boundary at will. So त्याप्रमाणे आय थिंक इट्स अ बिग लॉस की रिषभ पंत थोडा पॅकिंग ऑर्डर मध्ये परत गेला. दे वर लाईक सेइंग की इवन विथ ईशान किशन अँड दिनेश कार्तिक नाव ऋषभ पंत मे नॉट मेरिट अ पोझिशन इन द टीम, विच इज रिडिक्युलस. कारण आय थिंक ही इज वन ऑफ आवर लीडिंग T20 बॅट्समॅन. सो होप करूया की कमिंग इंग्लंडमध्ये किंवा कुठेतरी इन द टेस्ट सिरीज समवेअर ही गेट्स अ बिग नॉक आणि त्याचं पूर्ण असं थोडं it's a mental game. So I hope that it reverses. I think another thing was none of the batsmen. Ishan Kishan played 5 games, and he scored 206 runs, which is the highest number of runs. After that, we have Hardik Pandya who scored some 100 runs, and baki batsmen the performance negative. So when you have a 5-match T20 series for players like Shreyas Iyer, for players like Ruturaj Gaikwad, for that matter, I think it's very important that they get some runs. I mean, Shreyas Iyer played one knock. So it's very important that you emphasize the fact that की तुम्ही आहात and then the others are not needed किंवा others नाहीयेत तरी आम्ही आहोत, we can do something great, we can consistently play. ते कुठे चाललं नाही. I think every time it was dependent on, I think, kind of Hardik आणि दिनेश at least in the last 2 games, आणि then even I think in the second game, फक्त एक first game सोडल्यास I think we kind of did not dominate them. So I think that's bad. That's bad overall for the team. Batsman, I think अजूनही आपल्याला असे कोण मिळाले नाही जे आपल्याला T20. सो सी, सगळे खेळून गेले तेव्हा 200 झालं, दॅट्स अ डिफरंट स्टोरी. बट वी डोंट लुक लाईक अ टीम. आय मीन, आपण बघितलं, और वी हॅव सीन हाऊ इंग्लंड इज प्लेइंग टेस्ट क्रिकेट, हाऊ इंग्लंड इज प्लेइंग ODI क्रिकेट, हाऊ इंग्लंड विल प्ले T20 क्रिकेट. वी नो ऑस्ट्रेलिया वी कॅनॉट बीट बिकॉज ऑन अ डे डेव्हिड वॉर्नर स्टार्ट प्लेइंग. सो आपल्याकडे वी हॅव टू हॅव प्लेयर्स, वी हॅव टू हॅव परफॉर्मन्सेस विच आर किक ॲज किलर परफॉर्मन्सेस. एक दिवशी आपण येऊन 200 करतो, इट डज नॉट मीन की वी आर गुड टीम. वी हॅव टू स्कोर 200 रन्स 3 मॅचेस इन अ रो. आपले प्रत्येक प्लेअर, आपला खालचा प्लेअर जो येतोय, अय्यर असो कोणी असो, वी हॅव टू कीप हिटिंग, और वी हॅव टू शो दॅट इंटेंट ऑफ T20, ऑफ अ T20 टीम. सो आय थिंक मोर ऑर लेस the sooner we start playing with a team that's actually going to play in Australia, I think that is very, very important. But tithe we will know who plays where and everybody will be clear with their role. So that's a very, very disappointing thing that batsman couldn't play well. Mala personally, I don't know if my partner Aniket would agree with this, but Mala somehow vatta ki you should have players in the mix. These are the tournaments, these are the occasions where you can see if a player has it at international level. And why is because you have someone like a Deepak Hooda who had a great IPL. So he could have contributed somewhere. You had Umran Malik who had an exceptional IPL. You had Arshdeep who had exceptional IPL. मी नाही म्हणत आहे की तुम्ही टीमचं कॉम्पोजिशन बिघडवा किंवा ह्या लोकांना मल्टिपल ऑप्शन घेऊन हेडेक घ्या. पण तुम्हाला बघायला तर लागेल ना की उमरान मलिक कसा टाकतोय. तुम्हाला बघायला तर मिळेल ना की तो इंटरनॅशनल लेवलला फिट आहे की नाही. तुम्हाला जिथे तिकडे रबाडा आणि अँड्रिक नॉर्के जे 140 टाकतात, तुम्हाला पण एक ऑपॉर्च्युनिटी मिळेल ना, समवन इज बॉलिंग 150 एट द साऊथ आफ्रिकन बॅट्समन. सो आय थिंक ते एक मिस्ड ऑपॉर्च्युनिटी मला वाटली. आय थिंक विथ रिस्पेक्ट टू द सिरीजचा रिझल्ट एवढा फरक नाही पडला, बट आय थिंक दी ॲटिट्यूड विथ दीज गाईज इज व्हेरी, व्हेरी बॅड, बिकॉज दे आर लुकिंग ॲट कन्सिस्टन्सी, दे आर लुकिंग ॲट पीपल हू हॅव स्पेंट मोर टाइम विथ द टीम. सो राहुल द्रविड वॉज व्हेरी क्लिअर की ही विल नॉट गेट द काइंड ऑफ टाइम. सो ते थोडं डिसअपॉइंटिंग मला डेफिनेटली वाटलं. सो दॅट वॉज रिअली, रिअली डिसअपॉइंटिंग. आणि इफ यू लिव्ह आउट हार्दिक पांड्या अँड दिनेश कार्तिक फ्रॉम द टीम, मला लास्ट नेगेटिव्ह असा वाटला की आय डू नॉट सी एन एक्स फॅक्टर अगेन इन द टीम. म्हणजे असा कोणताही बॅट्समन नाहीये हू आय कॅन से की हा बॅट्समन विल चेंज द गेम इन दॅट T20 वर्ल्ड कप. असा कोणताच बॅट्समन त्या लाईनअप मध्ये कुठेही दिसत नाही. दिनेश कार्तिक येस, हार्दिक पांड्या येस, पण आय डोंट नो इफ 2 पीपल कॅन चेंज इट. म्हणजे जर तुम्ही इंग्लंडची टीम, जस्ट इफ यू गो थ्रू दॅट इंग्लंड टीम, यू विल रिअलाइज व्हॉट आय एम टॉकिंग अबाउट. इट्स जेसन रॉय, इट्स Alex Hales, it's Josh Butler, it's Johnny Bairstow, it's Ben Stokes for that matter. There is David Malan who can hit the ball long. Like, तुम्ही just now
घेऊ शकता अँड देर आर पीपल हू आर हिटिंग विथ अ स्ट्राईक रेट ऑफ 150 प्लस. सो एव्हरी पर्सन हिट्स. म्हणजे तुम्ही जर बघाल तर ॲरन फिंच सोडा, तुम्ही बघा डेव्हिड वॉर्नर, मिचेल मार्श मारतो. You have Glenn Maxwell hitting. So these are all names who can just go bang, bang, bang करू शकतात आणि आय थिंक थ्रू आउट द इनिंग्स करू शकतात. सो आय थिंक तिकडे कुठेतरी आपला एक एक्स फॅक्टर मिसिंग आहे असं मला नेहमी वाटतं. आणि विथ रिस्पेक्ट टू बॉलिंग ऑल्सो आय थिंक इफ वी गो त्याच सेम लाईनअपनी बुमरा, शमी आणि भुवनेश्वर आणि चहल, तर इट इज नॉट समथिंग दॅट वी हॅव नॉट सीन. सो ऑस्ट्रेलियासाठी तरी आय थिंक आय होप वी पिक समवन. म्हणजे ऑस्ट्रेलिया होती म्हणूनच आय वॉज होपिंग की उमरान वुड प्ले, कारण आय नो नाही आहेत पिचेस बट देर इज सम सॉर्ट ऑफ हेल्प फॉर द फास्ट बॉलर्स ऑलवेज. सो आय थिंक ओव्हरऑल सिरीज चांगली झाली, पण मला असं ह्या सिरीजमधनं काही नाविन्य किंवा ह्या सिरीजमधून आपण काही अचीव्ह केलं असं वाटलं नाही. मला वाटलं आपण 5-0 हरलो जरी असतो तरी समजा एक कोणतरी म्हणजे मे बी समबडी ऑफ द कॅलिबर ऑफ से ऋतुराज गायकवाडने एखादी मे बी 100 काढून दाखवली असती, किंवा नंबर 3ला श्रेयस अय्यरनी प्रत्येक मॅच मध्ये अँकर करून 20 ओव्हर्स खेळला असता, किंवा एक अर्शदीपनी कुठे 4 काढला असता. आय वॉज हॅपी विथ आवेश खान बट ही इज नॉट गोइंग टू प्ले. आणि जर मला समहाव असं वाटतं की कुठेतरी एक उमरान मलिकनी येऊन एक 4 ओव्हर स्पेल टाकला असता, व्हेरी क्लॉक्ड 150 कंटिन्युअसली, तर देन दॅट काइंड ऑफ अचीवमेंट, तो जो गेन असला असता, आय थिंक दॅट वुड हॅव बीन रिअली रिअली ग्रेट. सो ओव्हरऑल 2-2 झाली सिरीज. खूप असा फिटिंग क्लायमॅक्स डिझर्विंग करणारी सिरीज होती, पण ते नाही अचीव्ह होऊ शकलं. रेन आउट झाली मॅच, पण आय थिंक बोथ टीम्स विल गो हॅपी. पण मला स्ट्रॉंगर टीम ह्या टुर्नामेंटमध्ये किंवा स्ट्रॉंगर विथ रिस्पेक्ट टू दॅट T20 वर्ल्ड कप इन माइंड अजूनही साऊथ आफ्रिकाच वाटते, कारण त्यांची बॉलिंग अटॅक फार सुपिरियर आहे आपल्यापेक्षा. अँड्रिक नॉर्किये लास्ट 2 मॅच मध्ये, लुंगी एनगिडी, यू हॅव कगिसो रबाडा, यू हॅव केशव महाराज इज बॉलिंग वेल, टबरेश शामसी इज अ मिस्ट्री स्पिनर. सो ते ऑल्सो हॅव द व्हेरिएशन्स. आणि बॅटिंगमध्ये डेव्हिड मिलर, हेनरिक क्लासन, आय नो सर 2 मॅच मध्ये एकच मॅच खेळला हेनरिक क्लासन, पण डेव्हिड मिलर, हेनरिक क्लासन म्हणा, these people, Ideal Markram तर खेळलाच नाही. So when he comes back, he, Quinton de Kock, these are players that can change games for you on flat wicket. So ओव्हरऑल गुड सिरीज. बरे आपण हरलो नाही, पण नाव वी मूव्ह टू आयर्लंड, जिथे मला समहाव असं वाटतं की वी हॅव कंडिशन्स दॅट आर काइंड ऑफ लाईक इंग्लंड अँड न्यूझीलंड, आणि मे नॉट बी लाईक ऑस्ट्रेलिया एक्झॅक्टली, पण तिकडे तरी आपण वी शुड गो विथ अन अप्रोच वेअर वी शुड ट्राय अँड स्कोर 220 इन एव्हरी इनिंग. सो त्या हिशोबाने हिट करून ती टुर्नामेंटच्या आधी आपण प्रिव्ह्यू करूच, बट माझे एक्सपेक्टेशन्स असे आहेत की whoever plays, they should go with an attitude to try and score 220 every time. त्याच्यात आपण 100 ऑल आउट झालो तरी दॅट्स फाईन. आय मीन इट्स अ चॅलेंज फॉर द बॉलर्स. पण जे अचीव्ह करायला आपण ट्राय करतोय, जे अचीव्ह T20 वर्ल्ड कप जिंकायला जे आपल्याला करायचंय, आय थिंक ते अचीव्ह करणं ह्या रिमेनिंग 20 मॅचेस मध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. 2 मॅचेस इन आयर्लंड, 3 मॅचेस इन इंग्लंड, 5 आहेत. एशिया कपच्या 5 का 7 मॅचेस बाकी आहेत. आपण वेस्ट इंडिजशी खेळणार आहे, ते थोड्याशा आय थिंक 5 T20 आहेत. अशा टोटल ऑफ आय थिंक 15-20 गेम्स आर स्टील इन आवर हँड. सो आय थिंक त्या 15-20 गेम्समध्ये एक अप्रोच तर बदलू शकत नाही मे बी, पण एक इंटेंट जरी बदलायची जर आपण प्रयत्न केला तर आपल्याला खूप जास्त फायदा होईल. मला असं वाटतं विथ रिस्पेक्ट टू दिस सिरीज. तुम्हाला काय वाटतं ते जर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला अटेम्प्ट आहे टू गेट क्रिकेट इन आवर मराठी लँग्वेज अक्रॉस टू एव्हरीवन, टू ऑल स्पोर्ट्स फॅन्स. आणि बी कनेक्टेड विथ द चॅनल. Comment, share your opinions. Let's have a healthy discussion on Indian cricket. Until we meet next time, Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bhavani, Jai Shivaji.